चला एक रेसिपी शेअर करते तुमच्याशी। आणि जाळी बघा कशी पडली ती वड्यांना, हे बघा। शिरा केला ना, शिरावरनं सकाळी सकाळी मला लेक्चर दिलेलं आहे। शिरा अप्रतिम झालं, छान झालं। म्हणजे एका झेंडूच्या रोपापासून आपण अनेक रोपं तयार करू शकतो। ती चटणी झाली ठसठशीत तुझ्यासाठी, तिखट। खरवस बनवायचं, झाडू काढते आणि मग सुरुवात करते। झाले पडले तिथे वातावरण वेगळं वाटतंय, आज पाऊस पडणार असं वाटतंय। ते खत तयार केलंय बघा जीवामृतचं, ते म्हणजे झाले 2-3 दिवस होऊन गेले। ते आता घालायचं झाडांना, जरा मिक्स करतात। आणि मागच्या ना एका व्हिडिओमध्ये मला कमेंट होता की दाखवा म्हणून जीवामृतचं, पण मी ना 2 ते 3 वेळा मी दाखवलेलं आहे। तर लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा जाऊन, मी तुम्हाला माहिती पडेल की कसं तयार केलं आहे आणि कशा पद्धतीने घालायचं ते। बापरे, वास बघा सुटलाय, सुगंध। हां, हे बघा, हे असं आज आहे ना सावटसारखंच आहे। त्या आंब्याचं खणलं वाटतं, झाले ना आंब्याची झाडं हे करून सगळे। पाणी टाकून परत खोदायला पाहिजे, दगड आहे त्यातून खोदलाय त्याला, हां, पाणी टाकून परत खोद। त्याला हे जीवामृत वगैरे टाक त्यांना। आता म्हणजे काय कर, ऐकलं का? ती माझी झाडं ठेवून दे, मी माझ्या झाडांना घालीन, ते तुझी काय आहे ती तू काय घालून घे मग। काढायला लागेल त्याच्यात काय ते एका बालदीमध्येच घे, थोडं थोडं टाकून, आणि मग करत जा, बाकी सगळं झाकून ठेव। मग नंतरला घेईन मम्मी माझं हे करून। त्या ह्याला पुढे बघा, मोठी मोठी झाडं घे आधी, आज छोटी राहू देत त्यांना। त्या दिवशी ते कांद्याचं टाकलेलं आहे ना, मोठी झाडं नाही टाकलेलं, ते एखादी कर। चला एक रेसिपी शेअर करते तुमच्याशी। सगळी तयारी करून ठेवलेली आहे, चूल जरा पेटवते। तर खरवस की नाही बनवते मी आज, तर तुमची शेअर करते पटकन। हे गूळ घेतलंय, ह्यात आहे वेलची, आणि हे एकदम चिमूटभर मीठ। हे आपला खरवस आहे, गाईचं आहे हे खरवस। इथे एक भांडं घेतलंय, आणि हा एक कॉटनचा स्वच्छ धुतलेला कपडा। आणि चुलीवरती बघा असं पाणी ठेवलंय गरम करत, आतमध्ये एक स्टँड ठेवलंय। तर ह्याला उकळी येईपर्यंत आपण सगळं हे ना मिक्स करून घेऊया। तर हा जो चीक आहे ना, तो अगोदर मी काढून घेते डब्यामध्ये। त्यात टाकते आता हे गूळ। हे आपल्या सगळ्या चवीप्रमाणे ना आपण साहित्य घ्यायचं। साखर पण टाकू शकतो, पण साखरेची आणि गुळाची चव वेगळी असते। हे वेलची टाकते थोडीशी, आणि ते चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं। म्हणजे हा जो गूळ आहे ना, तो विरघळेपर्यंत चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण। आणि ह्या चिकाचा रंग बघा, एक पिवळसर रंग आहे हा चिकाचा। हे बघा चांगलं असं मिक्स करून झालंय। त्यात आता जरासं चिमूटभर मीठ टाकते। तर मीठ टाकल्याने काय होतं, जरा चव चांगली येते, त्याच्यामुळे थोडंसं जरी टाकायचं। आणि आता हे पटापट आपण ना शिजायला ठेवायचं। तर इथे मी एका कपड्याने बघा हे बांधून घेते, कारण आतमध्ये पाणी नको जायला ना त्याच्यामुळे। तर हा माझा ना ते आपण बघा घी वगैरे गाळतो ना, त्याचाच कपडा आहे हा कॉटनचा। हे असं व्यवस्थित मी सगळं बांधून घेते। हे बघा बांधून झालंय। आता आपण ठेवूया हे चुलीवरती।
हे बघा पाण्याला पण उकळी आले. हा डबा असा ठेवते आणि त्याच्यावरती असं झाकण ठेवते. आता एक 15 ते 20 मिनटं हे शिजू द्यायचं आणि अधेमध्ये फक्त चेक करायचं, एखाद 2 वेळा चेक करून बघायचं. आता हे सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते एक 15 ते 20 मिनटानंतर. हे घे जॅक, चपाई झालं काय? या आतमध्ये येऊन बसलेला, ऐकलं काय? धर. आज रॉनी नाही आलाय. हां जॅक ये, या धर गे चपाती. आला आला, धर. बघ टाकला न खाली. खा खा. आ लपून ठेवतो ना. तुला आल्या बघ, तो बघ समोर आल्या, तो बघ आड्याच्या इथेच उभा आहे बघ. चला, मला आज झाडांना ना खत घालायचं आहे. ते कुणालचे बाबा त्यांची झाडं करतात आणि मी माझी झाडं करते. म्हणजे आमची कशी वाटणी झालेली आहे झाडांची. भाजीची झाडं आहेत ना ती सगळी माझी आणि बाकी मोठी मोठी सगळी त्यांची आहेत. ती नाही, कॅमेरा फोकस नव्हता होत. आणि हे बघा, एक 15 ते 20 मिनटानंतर आपला खरवास तयार पण झाला आहे आणि थंड पण झाला आहे. आणि वेलची बघा कशी एकत्र झाले. ते पावडर नाही ना केली त्याच्यामुळे. आता ही सुरी टाकून बघते. हे बघा, असं हाताने ना दाबला ना तरी माहीत पडतं. आता मी याच्या वड्या करून घेते आणि अगोदर देवाला ठेवते. काढून घेते मी. किती मस्त झालं बघा. हा हा, हे बघा, हे अशा मस्तपैकी वड्या निघालेत. आणि जाळी बघा कशी पडली ती वड्यांना. हे बघा, एकदम परफेक्ट झालंय, परफेक्ट खरवस. देवाला ठेवते आधी. आमचे देव बघा नाश्ता करतात, नाश्ता. बिझी आहेत नाश्त्यामध्ये. एक मिनटं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि खरवसची रेसिपी तुमच्याशी शेअर केले. मागे पण एकदा मी तुम्हाला दाखवली होती खरवसची रेसिपी. ती वेगळ्या पद्धतीची होती. त्यात वाटण वगैरे टाकून केलं होतं, म्हणजे खोबरं वगैरे टाकून. आणि आता हे वेगळ्या पद्धतीचं मी शेअर केलं आहे. हे पण एकदम मस्त झाले. तर 1-2 गोष्टी सांगते. मला वाटतं कमेंट्स होत्या मला 1-2 की खरवसविषयी मागच्या वेळेस पण, की पाणी बघा राहतं. ते आपण जेव्हा खरवस उकडतो ना तर ते पाणी वगैरे थोडंसं राहतं. तर ते राहतं कारण आपण साखर किंवा गूळ टाकतो ना, त्याचं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे मी थोडंफार तरी राहतं ते. आणि ते पाणी ते ना फेकायचं नाही. ते छान आपण म्हणजे पिऊन टाकू शकतो. काही काही जणांना आवडतं. इकडे आमच्याकडे खरवस आवडत नाही ना, मग तोंड बघा कसं झालं ते. हसतंय तोंड खूप. हां नाही, ते खूप छान असतं पाणी. ते तर मी जे पाणी निघतं ना मी पिते, मला जाम आवडतं. म्हणजे खरवसचा एक पीस घ्यायचा, त्याच्यावरती ते काय म्हणूया आपण, पाणी म्हणते, गोड पाणी जे आहे ना, पाक, ते टाकायचं आणि मग खायचं. खायला खूप भारी लागतो. कुणालला माझ्या खरवस खूप आवडतो, त्याच्यामुळे मी आता सकाळीच तयार केलं आहे. आता दुपारी तो येईल तेव्हा खाईल. मग सगळ्यात आधी देवाला ठेवलेलं नैवेद्य. आणि काही नाही, आपलं रुटीन चालू आहे. खरं म्हणतं कंटाळलो आहे आम्ही आज ना. कुणाल जेव्हा पण कंटाळत. 1 मिनटं तुम्हाला दाखवते त्यांना. हे बघा, ही अशी, हे जरा खिडकीतून उजेड असा डायरेक्ट असा फोनवरती पडतो, त्याच्यामुळे मी अशी बसली होती. काय मग त्यांना सांगते कुठेतरी जाऊया फिरायला वगैरे, तर काय बोलतच नाही आहेत. कंटाळा झालं, बोर झालं. किती दिवस झाले घराच्या बाहेर नाही पडलेलं ना, त्याच्यामुळे. जाऊया कुठेतरी, जाऊया ना. कुणालची ना एक्झाम आहे. मला वाटतं 1-2-3 दिवसानंतर आहे. 13 तारखेला काहीतरी एक्झाम आहे ना. आज तारीख किती आहे तारीखच नाही माहिती. 9 तारीख. 9 तारीख आहे. 8 आहे. जाऊ दे, तारीख लक्षात राहत नाही आपल्या. तर 13 तारखेला कुणालची एक्झाम आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. नाहीतर जायचं कुठेतरी विचार आहे. म्हणजे 1 डे पिकनिक, सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं असा विचार केलेला आहे. बघ, कंटाळा आला ना, तेच रुटीन असलं की आपल्याला पण कंटाळा येतो. काय मग आज शिरा केला ना. शिरावरनं सकाळी सकाळी मला लेक्चर दिलेलं आहे. शिरा म्हणजे एकदम भाजलेला पाहिजे, भरपूर असा रवा असतो ना
खरपूस एकदम लाल भडक झालेला पाहिजे. आणि कुणाला असं तसा लाल भडक आवडत नाही. दोघांचं वेगळं वेगळं आहे. त्याला घाई असते सकाळची, तर त्याच्यामुळे मगाशी थोडंसं लेक्चर दिलं आहे काय असं बनवते तसं बनवते. आता खरवस बनवायला तो खात नाही, कारण तो आवडत नाही खरवस आमच्याकडे. चला हा दाढी बिडी जरा करूया. मी करते दाढी. नाही मी मदत करते ना. मला मान जिवंत ठेवायचे. आज 4 दिवस झाले मी सांगते दाढी करा, पण दुर्लक्ष केलं जाते. बाजारात पण मला तर एकदा दोनदा फेऱ्या मारून आल्या असतील, पण अजून पण काही दाढी करायचं ठिकाणा नाहीये. आता बघावं लागेल. मला सांगा, घरात सगळं साहित्य आहे, पण ते आळस करायचा. मी अशी म्हणाल ना तर कोण बघतोय मला ना. बरोबर आहे. जंगलात काय जंगलात राहतो आपण, आपल्याला कोण बघायला येणार आहे. इथे कोण नाही. फिरायचं. पैशाची सेव्हिंग झालेली आहे. दाढीचे पैसे सेव्हिंग करून काय करायचं ते फिरायला जायचंय. चला हवंय का अजून. चला आता आमचं रुटीनच चालू आहे. आणि चीक की नाही मी रियाकडनं आणलेलं आहे. रियाने दिलं आहे मला चीक. त्यांची गाय व्यायली, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ना वासरू, तेच. त्याच्यामुळे मग आज बनवायला मिळालं. एकदम ताजं. चांगलं आहे, मस्त झालं. चांगलं येतं ना आता. नाही पण म्हशीच्या आणि गाईच्या चिकामध्ये फरक आहे. म्हशीचं चीक आहे ना एकदम पांढऱ्या रंगाचं असतं, आणि हे जे गाईचं चीक आहे ना पिवळसर असा रंग आहे. अप्रतिम झालं रे, छान झालं. तू कधी खात नाही ना, म्हणून टेस्ट करून बघ. बघूया म्हटलं, खाऊन बघा. दिसते मला खूप सुंदर. आज सुंदर म्हणजे मागच्या वेळेला पण सुंदरच झालं होतं, पण तुम्ही खात नाही ना म्हणून. वड्या बिड्या परफेक्ट पडल्यात ना. तर पोटला हे शिरा खाला 1 प्लेट. एकदम गोड आहे, मस्त चांगलं झालं ना. छान झालं. कुणालच्या बाबांनी पहिल्यांदाच खाल्लंय ना, त्यांना अजिबात आवडत नाही. खायचं हे चांगलं असतं, हेल्दी असतं. हे असं हे चीक वगैरे मिळत नाही. हे आपल्याला ताजं असं मिळतं. हे नशिबाने मिळतं, माहितीये का. कसलं मिक्सिंग नाही, काय नाही, ओरिजिनल आहे हे सगळं. कुणाला आवडतं, कुणाला संपवणार सगळं. त्याच्यासाठी तर बनवते. अजून घे हवं आहे घे संपव. खाली बाई, खाली बा पडले. जमिनीला टच झाली, ती पण काढ. आज वालीच्या शेंगांची भाजी करायची. त्यांना म्हटलं काढा जरा, सगळ्याच काढा. ह्या आपल्या अशाच लावल्या पण जगल्या ना व्यवस्थित. पावसामध्ये चांगल्या होतात वालीच्या शेंगा. पावसामध्ये वातावरण चांगलं असतं ना. नाही थंडीमुळे त्या हे होतात ते. आता तिथे हात कसा पोचेल त्या साईडला केळीच्या इथे, तिथे वरती पण आहेत. नाही काढ सगळ्या काढ, भाजी पुरणार नाही मग. आज पडवळणी काढली, थोडीशी तयार झालेली ना ही बघा. आणि ह्या शेंगा तिकडे होत्या समोर, त्या तिकडच्या. म्हटलं वालीच्या शेंगाचीच खाऊया भाजी. तर ही झेंडूची फुलं ही तुम्हाला मागे ना मी सुकवताना दाखवली होती. तर आपल्याला एका ताईंची कमेंट होती की तुम्ही कशा पद्धतीने हे लावणार ते सांगा म्हणून. आता ही फुलं की नाही पूर्णपणे सुकून झालेली आहेत. तुम्हाला मी दाखवते, 1 मिनटं. हे बघा, हे सुकलेलं फुल असतं ना, हे असं हा जो आतला भाग आहे ना फुलाचा, हे बीज आहे ते एकत्र टाकायचं. हे बघा, हे काळं काळं तुम्हाला दिसतंय ना, ते बियाणं आहे फुलांचं. तर हे असं टाकायचं आणि मग ते रोपं रुजतात. मग असं एकदम घेऊन ना एकत्र टाकायचं. इथे बघा मी टाकून ठेवलंय, तुम्हाला दाखवत्या. हे बघा इथे ह्या साईडला ही बाजू आहे ना, ते टाकलेलं आहे. ते मी आहे ना काळ टाकलेलं आहे. ते आता माझ्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला दाखवते मी, कारण मी आहे ना फुलं आता भरून ठेवते. ते असं टाकलं की छानपैकी रुजतात आणि मस्त रोपं तयार होतात. आणि त्याची कटिंग असते ना, रोपं तयार झालं त्याची कटिंग करून पण आपण ती जगू शकतो, म्हणजे वाढू शकतो. बियाणं नसेल तर म्हणजे एका झेंडूच्या रोपापासून आपण अनेक रोपं तयार करू शकतो. तेव्हा मी बोललेली की नाही ते सांग. खूप वर जाईल आपल्याला, नंतर शेंगा वाढल्यावर त्रास होईल काढायला. नको, राहू दे म्हणजे काय. त्या पण 10 ठिकाणी शेंगा लावायला सांगितले. 10 ठिकाणी खायला पाहिजे, लावायचं नाही.
मला खायला पाहिजे भाजी तर लावायची नाही का? काढायला पण प्रयत्न करतो. झटपट जरा भाजी करू. हं? सगळं करायला तुला माहिती आहे. भाजी लावायची माहिती आहे. बाकी सगळं त्याच्यामध्ये काय करायचं नाही. मग कोण करणार? फक्त तुम्ही टाकून म्हणजे झाल्यावर भाजी लावली. मी आता ना कपडे धुते, भरपूर कपडे जाते आणि सगळं बाहेर येते. मला मी बरोबर कधी ठेवतो. पाहायला लागलं. सांगतो तर ऐकत नाही रे, असंच होणार. तेव्हा मी सांगितलेलं बायकोचं नाही ऐकलं का असं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. बायको झापट कामच सांगते का. त्यावेळेलाच बोली नको नको तर ऐकलं नाही ना, आता असंच होणार. जेवण बघा करून झालंय, तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळाने. हे वाटाणे भिजवले संध्याकाळसाठी आणि चटणी बनवली थोडीशी आवळ्याची. त्यात मी टाकले आवळे, लसूण, तिखट मसाला आणि मीठ. तर हे चांगले ना असे खलबत्त्यामध्ये चेचून घेते, बनवते, तुम्हाला नंतर दाखवते जेवते वेळी. आणला जेवण बघा आजचं. ही आपली चटणी, ही आपली शेंगाची भाजी, चपाती. तिखट झाली ना चटणी. चटणी एक नंबर मस्त भाजीपेक्षा. पुरा खरवस बनवलाय. कसा बनवला? तो तुला आवडतो ना वेलचीवाला, सफेदवाला, तसा बनवलाय. आता देऊ का? नंतर येतो. आज बाबाने पण खाल्ला नाही. खूप मस्त. बाबा कधी खात नाही ना, आज बाबाने खाल्ला नाही. खूप चांगला असतो. आता सफेदवालाच बनवीन. तुला आता आवडत नाही ना तर खोबरेवाला. आता सफेदवालाच बनवूया. टाकायच नाही. नाही खोबरं टाकतात, ती गावची पद्धत आहे ना खोबरं टाकायची, म्हणून त्याशी मी खोबरं टाकून केलं होतं. तर कुणाला की नाही म्हणजे खाल्लं ना त्याने, पण त्याला असं मनापासून नाही आवडलं. पण मग आज वेलचीवालं खा, मस्त झालंय, खूप टेस्ट झाले. बाबाला पण आवडलं. बाबा आपला न खाणार तरी खाल्ला म्हणजे तू विचार कर. चटणी झाली ठसठशीत बी आहे ती. तिखट. हो तिखट आहे का? मी तिखट, मग तिखट असायला लागतं, नुसतं गोड राहून चालत नाही ना. थोडंसं तिखटपणा पाहिजे. थोडासा नाही, भरपूर आहे. थोडासा गोळा खा. जेवा जेवा. कुणालचा आता पीठ घ्या बघितले काय रे पुऱ्या. हे असावाला आवडतं ना. इथे तर किती काय चांगलं बनवून दिलं ना तरी नावं ठेवायची आमच्याकडे सवयच आहे. किती काय चांगलं तुम्ही बनवून द्या, काहीतरी खाऊन काढणारच. कोणाकडे आलंय? कुठला दुकानवाला? काय माझ्या लेकाला आवडलं ना, बस झालं. चल मस्त आहे, छान आहे. छान आहे, बरोबर छान. चांगलंच झालं. त्याला आवडतं. पुन्हा हळद बिळद काय टाकली नाही. मस्त झाला. रंग बघ काय छान आहे. खाऊ दे. तो सध्या बिझी आहे फोनमध्ये. काही कलर बघा बा, दुधाचा कलर आहे. तो पिवळसर कलर होता. दुधाचा रंग होता ना त्या चीकचा, पिवळसर रंग होता. कुणाल बस चालू आहे. कुणाल बस जरा डोळ्याला जरा आराम द्यायचा. आता झालंच ना हे करून. सारा दिवस त्या फोनमध्ये, परत त्या ह्याच्यावरती कॅम्प्युटरमध्ये, क्लासमध्ये. हा डोळ्याला त्रास किती होतो. बंद कर होता नंतर हे कर थोड्या वेळाने. झालं बघा, दुपारचं शेवटचं काम झालं. किचन सर्व आवरलं आणि आता फक्त पाणी भरायचं आहे. ते आता 1-3:30च्या दरम्यान चालू करणार मोटर आणि मग पटापट पाणी भरून घेणार. तर चला हा व्हिडिओ आता इथेच संपूया. खरवसची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक शेअर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप